चला शिकूया गाण्यांमधून। इयत्ता 3री विषय परिसर अभ्यास पाठ 9वा पाणी नक्की येते कोठून। पाणी येतं कुठून माहिती का, येतं कुठून। पाणी जातं कुठं माहिती का, जातं कुठं। पाणी येतं पावसामधून, पाणी येतं पावसामधून। अन वाहते डोंगरावरून, अन वाहते डोंगरावरून। त्याचे बनतात ओहळ हो ओहळ। पाणी येतं कुठून माहिती का, येतं कुठून। पाणी जातं कुठं माहिती का, जातं कुठं। ओढ्यापासून बनतात ओढे, ओढ्यापासून बनतात ओढे। ओढ्यांपासून बनते नदी, ओढ्यांपासून बनते नदी। नदी मिळते जाऊन समुद्राला हो समुद्राला। पाणी येतं कुठून माहिती का, येतं कुठून। पाणी जातं कुठं माहिती का, जातं कुठं। पाणी साचते सखल भागात, पाणी साचते सखल भागात। त्याला म्हणतात तलाव, त्याला म्हणतात तलाव। तर कुठे फुटतात झरे हो झरे। पाणी येतं कुठून माहिती का, येतं कुठून। पाणी जातं कुठं माहिती का, जातं कुठं। नदीवर बांधून भिंत, नदीवर बांधून भिंत। नदीचे पाणी अडवतात, नदीचे पाणी अडवतात। त्याला म्हणतात धरण हो धरण। पाणी येतं कुठून माहिती का, येतं कुठून। पाणी जातं कुठं माहिती का, जातं कुठं। पाणी मुरते खोल जमिनीत, ते काढायला खणतात विहीर, ते काढायला खणतात विहीर। कधी वापरतात कूपनलिका, कूपनलिका। पाणी येतं कुठून माहिती का, येतं कुठून। पाणी जातं कुठं माहिती का, जातं कुठं। पावसाचे पाणी साठवा, पावसाचे पाणी साठवा। खूप पाणी जमिनीत जिरवा, खूप पाणी जमिनीत जिरवा। अन भरपूर झाडे लावा हो झाडे लावा। पाणी येतं कुठून माहिती का, येतं कुठून। पाणी जातं कुठं माहिती का, जातं कुठं।